प्रथमं शैलिपुत्री च द्वितीयं ब्रह्मचारिणी तृतीयं चन्द्रघण्टेति कूष्माण्डेति चतुर्थकं पंचमं स्कन्दमातेति षष्ठं कात्यायनीति च सप्तमं कालरात्रीति महागौरीति चाष्टमम्। नमस्कार. येवकार. हा महिमा. हांव काजल. तर आयज आमी येयला बिचोले मेणकुऱ्या हांगा श्री माऊलीच्या देवस्थानाचेर. ह्या देवळाचो इतिहास पुरायपणेन खबर ना, पूण अशें म्हणटात की हे देवूळ 400 वर्सां पोन्नें आसा. चला तर ह्या देवळाचो इतिहास जाणून घेऊया. हे आमचे भटजी अतुल जोशी परंपराप्रमाणे सगळे पूजन बी करतात हांगा. जे आमचे सण उत्सव आसात वर्षभर चलतात तितल्याचे हे पूजन करतात. आणि ह्या वर्षाचो नाईक पलटदार म्हणून अवधूत नाईक ह्या वर्षाचे हांव पूजनकार आहा. नाईक आनी परब अशे 2 पलटदार असतात. एका वर्सा नाईक एका वर्सा परब. मागीर संपूर्णपणे ह्या देवस्थानात जितली रयत पिळगी आहा न्हू त्या देवाचे भक्त आहात. आणि आता नवरात्री बद्दल म्हणटले जाल्यार जवळ 7-8 वर्सां जाली आतां आमी नवरात्र सुरू केल्या. आणि ती पारंपारीक रिते प्रमाणे सजोवन नवरात्री तेंचे जी साडी आहात तेंचे त्याच प्रमाणे त्या रंगा प्रमाणे ते आमी घालतात. आणि आमचे भटजी तेचें पूजन करून अभिषेक करतात. आणि येवतलेल्या कामा प्रमाणे सगळ्या गांवांक रयत पिळगीक बरें मागतात ते. आणि 9 दीस आनंदात गरबा खेळून जवळ 10:30 ते 1 पर्यंत गरबा हांगा चालू आसता. आतां जवळ 7 वर्सां जाली. आणि ताका सहकार हे सगळे गांव करतात. आणि ताका थोडे कमिटी आहा भायले थोडे आहा भुरगे एकत्र येवन तेंच्यांनी हो गरबा स्टार्ट केला. परंपरे प्रमाणे पयलीं नासलो. ह्या आतां 7-8 वर्सांकच स्टार्ट जाला. आणि ताका उमेदीचे म्हणून एक गुरुदास मिचार, सुरेश लाडू नायक, बबन नायक आणि हांव एक स्वता भितर आहा. बरोबर आमची रयत पिळगी आसा पळय ती संपूर्ण ह्या 9:30 ते 1 पर्यंत 9 दीस येवन हांगा कार्यक्रम करतात. आणि तत्पूर्वी नवरात्री पूर्वी आमचे गुढीपाडवा म्हणून एक सण असता कळ्ळें. त्याच्या नंतर मालनी पुनव म्हणून एक आसा. मागीर जत्रा एक आमची जाता वर्षभराची. त्या वरी शिगमो एक जाता आमचो. आणि इतर पारंपारीक आमच्या नोटिशी प्रमाणे भायर मारलेले आहा आमी. आणि सगळ्यांत व्हडलो म्हणजे वाडदिवस आसता. तो वाडदीस कमीत कमी 5 दीस चलता वाडदीस. आणि ताका सर्यस कार्य आमचो पुरोहीत अतुल जोशी आणि त्याचो भाव दोघे बंधू मेळून ही सगळी धुरा सांबाळटात. आणि आता आमचे भटजी त्याबद्दल काही सांगतले. आणि प्रतिवर्षाप्रमाणे जे आता 7 दिवस जे 10 दिवसपर्यंत जो हा सण जो सोहळा संपन्न होतो आहे नवरात्रोत्सव तो यंदाच आता 7 वर्षापासून तो चालू झाला आहे. आणि त्याचप्रमाणे सर्व सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जे सकाळी पूजा अर्चा वगैरे आणि त्यानंतर जो अभिषेक वगैरे होत आहेत ते पूजा अर्चा झाल्यानंतर जो अभिषेक आणि त्यानंतर वस्त्रालंकार चढवले जातात त्या देवीला. आणि त्याचप्रमाणे जे नानाविध जे इथे देवकार्य वगैरे आणि त्याप्रमाणे नानाविध जे कार्य इथे करत आहेत आणि ते दांडिया वगैरे होत आहेत तर ते पूर्ण संपन्न होतं आहे. आणि त्यातून ह्या सर्व हे भक्त इथे येऊन प्रसाद वगैरे घेत आहेत. आणि त्यातून सर्वांना या देवीचा सर्वांवर वरदहस्ता प्राप्त झाला आहे. आणि सर्व देवांचा आशीर्वाद सर्वांनाही प्राप्त झाला आहे. आणि त्याचप्रमाणे सर्व ही भक्त म्हणजे हे कार्य आणि हा जो कार्यक्रम आहे जे 10 दिवसाचा तो संपन्न होऊन सर्वही लोक इथे येऊन संपन्न होत आहेत. आणि त्याचप्रमाणे सर्वात हे पलटदार आणि सर्व गावकरी मिळून हा जो आता सण आहे तो यशस्वीरित्या संपन्न करत आहेत. आता या मूर्तीबद्दल सांगायचं झालं तर 4 भुज त्यांची मूर्तीची आभूजा आहे आणि आभूषणं आहेत. आणि त्याचप्रमाणे सर्व 100 वर्ष पूर्ण या मूर्तीला झालेले आहे. आणि 2008पासून या मूर्ती प्रतिष्ठापना झाली आणि आता 17 वर्ष पूर्ण झाले. 17 ते 18 वर्ष पूर्ण झाली त्या प्रतिष्ठापनेला. आणि त्याचप्रमाणे सर्वार्थी तो वर्धापन दिन
3 दिवसाचा असतो, जे शतचंडी अशी, आणि त्याप्रमाणे श्रावण मासात आता नवचंडीचा उत्सव तो साजरा करतायत. आणि या देवीचा जे मुख्य म्हणजे या देवीचा व्रत असा आहे की मुख्य म्हणजे मालिनी पौर्णिमेला जो जी जत्रा होते आणि त्याप्रमाणे त्या देवीचा जे आता न्हावण वगैरे आहे त्या विहिरीचं ते न्हावण ते प्राशन करतात, न्हावण करतात, किंवा कोणालाही काहीतरी शारीरिक मानसिक दृष्टीने जे काहीतरी व्याधी वगैरे झाली असेल तर ती नामांकित असून ती व्याधी पूर्णपणे व्यतिरित्या दोष परिहार होतो. आणि हे सर्वही लोकांना सर्वही भक्तांना त्यांना गुण प्राप्त झाला आहे. आणि त्याप्रमाणे ह्या देवीचं सांगायला गेलं तर 100 वर्ष पूर्ण होऊन तरनंतर या देवीची प्रतिष्ठापना झाली. आणि प्रतिष्ठापना झाल्यानंतर ते आता लोकांचं वगैरे वाढून वगैरे इथे झालेले आहे. आणि त्याप्रमाणे सर्वार्थी सर्वही भक्तगण इथे येऊन दर्शन घेऊन जातात. म्हजें नांव गुरुदास मुकुंद नायक. हांव मेणकुऱ्या गांवचो रहिवासी. आज म्हाका 72 वर्सां जाल्ल्या. 52 वर्सांचो इतिहास आनी तेच्या पयलींचो इतिहास जाणून घेण्यासाठी तुमकां देवी सातेरी आमची आसा दावोशी. दावोशी म्हणजे गांवांतच, म्हणजे रानांत आहा ती. त्याच्या आज ती 400 वर्सां पूर्वीची थंयसर रुजू आहा ही सातेरी. पूण तिच्या कडेन आमी वर्सांत एकदां खंय तरी भट जेवणी आनी कितें कितें कार्य करता. तशीच ती थंयच्यान ही देवी थंयच आसली, थंयच्यान ती हांगा येयली. म्हणजे ही हांगा जी येयली ती आमकां सुद्दां खबर ना. म्हणजे जवळ जवळ देवस्थान हे 400 वर्सां पूर्वीचें आहा. कळ्ळें तुमकां? हेच्या बद्दल म्हायती जर घेतला आमचे 12 आमदार देव पुजतात ते 12 आमदारांसून दाणेकार, मारिगवण, गावडेवस अशा पद्दतीन जे कोण आसात ते सगळे तेंचो हे जाता. बरें जाय हातूंत सद्या आमचे बंद आहा. आतां हेच्या फुडें ते आमी चालू करतले. देवस्थान सद्या भितरल्यान सगळे बंद आसा, पूण आतां हेच्या फुडें आमी ते चालू करतले. आमी वकलो 2 नायक आनी परब दोनांच्या हेचेर 1 वरास तो 1 वरास आमी नायक अशा पद्दतीन आमचें देवस्थान चलता अजून पर्यंत.